नमस्कार, मी अमिषा सावंत आणि मी रसिका धुरी. तुमचं आपल्या रॉयल मालवणी चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इलोय रसिकाच्या मामाकडे, म्हणजेच वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड या गावात. तर आज मातोंड या गावच्या श्रीदेवी सातेरीची जत्रा असा, तर त्या जत्रेची आज आपण मजा लुटूयात. तर मंडळी, आता आपण इलो सातेरी देवीच्या मंदिराकडे. आता आपण सातेरी देवीचं दर्शन घेऊया. गर्दी अशी खूप आहे, तरी पण दर्शन भेटतं काय बघूया आणि त्यानंतर बाकीची जत्रा फिरूया. केळी, ह्या फुला वगैरे इथे घेऊन बसलेले आहेत सगळेजण. ओटी असा, खूप गर्दी असते सर. आणि सर रात्री लोटांगणा घातली जातात देवीकडे. कडक उपवास असता. खूप गर्दी आहे, तरी पण आपण देवीचं दर्शन घ्यावता काय ह्याचा प्रयत्न करूया. तर ही बघा, देवीच्या गाभाऱ्यापासून जी लाईन सुरू होता ती रस्त्यापर्यंत असा. त्यामुळे दरवर्षी हा जल्ली गर्दी असते, तुम्ही आता बघितली असा. आणि सर ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू असा. आणि फायनली एवढ्या गर्दीत सुद्धा आपल्या एक देवीचं दर्शन भेटलेलं असा. या भूमीतून उत्पन्न झालेला असा वारू आहे. ते ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू असा आणि खूप म्हणजे खूप गर्दी असा. वाव नाही आतमध्ये येऊ. तरी बघा सर खेळण्यांची पण दुकानं लागलेली असत. हो, यूट्यूब रॉयल मालवणी चॅनल सबस्क्राईब करा. मालवणी जत्रेतलो स्पेशल पदार्थ म्हणजे खाजा, त्यानंतर चिरमुल्याचे लाडू, काळ्या तिळाचे लाडू असत, बंगाली खाजा असा, ह्या गोडा खाजा असा, हलवो असा. आणि हे सगळे आपले कोकणातले लोक. ह्या काय आणि ह्या काय बुंदी दिसणार नाही का मेले. हा, ह्या ती सुतार पिणी. हा, मालवणी खुसखुशीत चिवडो प्रसिद्ध, तुमका सगळ्यांना माहितच असतो लो. ह्याचं पण खाज्याची दुकानं लागलेली आहेत. छत्री, चॉकलेट, हैसर केळी पाती आणि ओटीवाली बसलेले असत. हे आपल्या सातेरी देवीचं मंदिर. रस्त्यावर पण दुकानं लागलेली असत. खाजा, भजी, खेळण्याची दुकानं. ही खेळण्याची दुकानं असत.
आम्ही काय घेऊया? हा घे. कुळ मारा. मेल्या चल चल का गो ऐक तरी कोणत्या तरी ना कानात जाऊन माझं वया पेपर तरी लोक पेपर आहे काढून घेतली आम्ही काय डुटी. मजा आहे ना गो. जत्रा म्हणजे मजाच ना. मग आता नाटक पण असताला. नाटकापेक्षा ह्याची खासियत म्हणजे लोटांगण ती बघून लोकं जास्त आहे. म्हणजे किती कडक उपवास असतात त्यांचं. सकाळपासून काय खाणत नाही ती संध्याकाळपर्यंत. म्हणजे माझ्या मते ना लोटांगण म्हणजे 10च्या नंतरच होतं सुरू असतली किंवा 12च्या दरम्यान. किती लोक असतली मग कशी लोटांगण घालतात वगैरे. आता मी बरोबर ह्या साईडला ही भल्ली मोठी अशी विहीरा. पाणी पण भरपूर दिसतं पण आता काळोख असल्यामुळे ते आपण दिसायचं नाही. आणि देवळाच्या चारही बाजूंनी मस्त अशी रोषणाई केलेली आहे त्यामुळे मस्त वाटतं. तर ह्या देवळातले जे आता देव असत ते आता दुसऱ्या मंदिराकडे उत्सव मूर्ती असतात त्यांना आणून गेलेले असतात. या मेला पुढे पुढे चलत राहता एकदा पण मोबाईल नारणार नाही. चला गप नालाय काय नको नालाय का. आणि जत्रा कोण फिरवता मी एका जत्रा तरी पण जरा मोबाईल पकड ना. अजून पण लाईन कमीच जाऊ नये. ती मधीत जमीन असा बाकी सगळीकडे लादी बसवलेली असा. तर हे आता आजोबा आमका भेटलेले असतात. म्हणजे ही जाणती मंडळी असतात. त्यांना सगळ्या काय माहिती असतात. त्यांना जेवढा माहिती असतात तेवढे ते आमका सांगतले उत्तर. तर आजोबा सर ही साखर गेली असतात जागृत असतात. तर मी काय म्हणतो इथे जे साखरीच्या ह्या जत्रेत दरवर्षी लोटांगण घालतो. आधी रुजू असा रुजू असा दगडी म्हणजे रोईन असताना त्या टाईपची असतात असं तशी कित्येक वर्ष असतात असे तुझा ती मूळ या पुढे जी लोटांगण घालतात ना ती कशा घालतात म्हणजे त्याच्या मागचा काय स्टोरी वगैरे असा. ती भाव असा असतात ही देवी आपल्या ह्याचा नवसात पावता आपण जर काही आपली इच्छा करू निर्जीव म्हणजे काही न खाता पाणी न खाता लोटांना देवीच्या सभोवती लोटांना घालून ही आपली इच्छा पूर्ण होतात. माझी इच्छा पूर्ण होतात नवसात पावता आणि त्यांची इच्छा पूर्ण होते असं जे म्हणजे सकाळपासून जी लोटांना घालेपर्यंत अजिबात म्हणजे पाणी घ्यायला उचित आहे. रात्री किंवा 12 वाजल्यापासून म्हणजे दुसरं घेऊन त्या रात्री सकाळपासून रात्री 12 वाजून 1 मिनिटापासून ते ह्या लोटांना संपामध्ये लोटात पाणी जाऊन जी लोटांना घालतात ती डोळे बंद करून घालतात ना. म्हणजे डोळे बंद करून घालतात. मग कोणाला काही इजा होणार नाही का. म्हणजे पुरुष मंडळी असतं ती डोळा आणि बायका घेऊन उभे आहे नमस्कार. म्हणजे आजपर्यंत अशी डोळे बंद करून तरी लोटांना घालते कोणात काय होऊ नये अजूनपर्यंत. म्हणजे सातेरी देवीची चमत्कारच पुन्हा मग मागे एक प्रश्न पडलो की सगळीकडे तुम्ही लादी बसवला मग ती जी मधली जागा ना ती जमीन कशा ठेवला. ही जमीन आमची देवस्थानाची कामं असतं ती दर्गा असतं तिथं आमची 3 दर्गा असतात म्हणजे अशी ती खांब आणि वरती लुकीला असतो ती जी असतात अवतार देवीकडून ह्या घेऊन अवतार येऊन देवीचं आणि देवीचं ह्या घेऊन नारंग लावून तो ह्या घेतात आणि तिथं ती देवाची लागतं ठेव असल्यामुळे तर नरम ठेवतो लागतं त्याच्यात पडली तर टाकतात असा फारच जुना असतो म्हणून जेव्हा ते घालतो त्यावेळी बदलली जातं मारतो आता देवीला असत ही देवीची पालखी असतात आणि ती त्या साईडीन जातं ती तरका म्हणतात त्याचा ती तरका असत.
ताकद येतो. उद्या जर आम्ही करंकाठी बाहेर मधल्या वैरात बसायची तर कुंभार प्रॉब्लेमचा काय करू? पूर्वसाच्या कानाला घातलेला अहो आमचा रवा उत्सव मूर्ती सोडू शका असं विषय देव भट जेवण सोडा असं उत्सव मूर्ती तोपर्यंत रवा नाही. आताच विचारतो तुझ्या शब्दाच्या बाहेर नाही तिला सांगतो हरकत नाही. काय साहेब कशी उत्सव मूर्ती आज रवतली 2 दिवस विषय नाही मग हरकत नाही. चांगला काम हरकत नाही. चला उद्याचा परवा ठीक आहे. काल ढकल करून आपलं साहेब पुढलं कार्यक्रम अजून कल्याण हरकत नाही. ठीक आहे. तर आपण आता बघितला की देव उत्सव मूर्ती घेऊन देवळात इलेले असतात. आणि त्यानंतर जी गावकऱ्यांची थोडीफार जी काही अडचण होती त्याच्यावर देवान उपाय पण सांगितले. आता काही लोक जे असे असतात ते का देवांवर विश्वास नसतात, म्हणजे नास्तिक असतात. पण आता तुम्ही आता बघितलात की देव बोललो स्वतः, म्हणजे देव ह्यो एखाद्या व्यक्तीच्या अंगात संचार करता. आणि आपल्या कोकणातले जे सणवार असतात, जे मंदिरातले म्हणजे जत्रा वगैरे असतात, ते निर्विघ्नपणे पार पण पाडून घेतात. हे बघा माहेर वाशिण जत्रा फिरता. ही माझी मम्मी आणि माझ्या मामाचा चेडू. सगळी उपवास धरणारी ते विहिरीकडे येऊन तोंडात पाणी घेऊन म्हणजे चूळ भरून थुकतात. तुम्ही कपडे काढून ठेवा. सगळे पुरुष आणि स्त्रिया मंडळी ते बघा उपवास धरणारी. आणि हे ते आता इथून लाईन मधून देवीचं दर्शन घेऊ म्हणत जातात. हे सगळे उपवास धरलेले असतात पुरुष.
गर्दी हा. हे सगळे लोटांगणा घालणारे असत. सकाळपासनं म्हणजे काल रात्री 12 वाजल्यापासून ते आतापर्यंत त्यांच्यानी काहीच खाल्लेलं नाही. एक खूप म्हणजे कडक असं उपवास असता. पाण्याचं घोट सुद्धा ते घेणत नाही तोंडात. ह्या वर्षी तुमचं पहिल्यांदाच खाल्लं नवस बोललेला तुम्ही. हा मी नवस बोललो होतो 2012 हा पूर्ण झालं. पूर्ण झाला म्हणून आपण नवस हा म्हणजे लोटांगण घाललं. म्हणजे कशा प्रकारे लोटांगण घालतो? लोटांगणामध्ये खाली डोळे हात जोडून म्हणजे रोल फिरवत दिवस उपवास केला. म्हणजे पाणी पुन्हा काहीच नाही. रात्री 12 वाजता काहीच लोटांगण घालताना काही वगैरे काय होणार? काहीच नाही. मी पहिल्यांदाच घालते म्हणून समजा आम्ही ऐकले की काही इजा काय पाय जो राहत होता काही होत थँक्यू. ते सगळी गर्दी असा. आपल्याला जास्त ती माहिती मिळालेली असा. त्यानंतर आपण जी लोटांगणा घालतात त्यांचं तापण बघूयात.
काकाच्या मामाच्या गावची म्हणजे मातोंड या श्रीदेवी सातेरी देवीची जत्रा बघितलेली असा. इतर कशी लोटांगण वगैरे घालतात, जेवढे इथे कार्यक्रम झाले ते सगळे आपण बघितलेले असतात. या जत्रेची जास्तीत जास्त माहिती आपण सगळ्याकडून घेतलेली असा. तर ह्यो व्हिडिओ तुमचा आवडला असतात तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या रॉयल मालवणी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काळजी घ्या, स्वयं रवा.